गुलाबी गवत. एकेकाळी एका छोट्या बागेत गुलाबी गवत राहत होते. गुलाबी गवत नेहमी त्याच्या सहकारी वनस्पतीशी चांगले राहतो आणि सर्व वनस्पतीवर प्रेम करतो. एके दिवशी बागेचा मालक नवीन रोप घेऊन आला. ती वनस्पती काळ्या रंगाची होती आणि बागेतील इतर वनस्पतीपेक्षा पूर्णपणे वेगळी दिसत होती. गुलाबी गवताने त्याच्याशी मैत्री करण्याचे ठरवले. आधी सगळ्या झाडांना तिची वेगळी जागा आणि रंग पाहून आश्चर्य वाटले, पण गुलाबी गवताने सगळ्यांना समजावून सांगितले की रंग आणि दिखावा काहीही बोलू नका. खरे सौंदर्य तुटलेल्या हृदयात आहे. हळूहळू सगळ्या झाडांची त्याच्याशी मैत्री होऊ लागली. गुलाबी गवताने त्यांना शिकवले की आपण एकमेकांना स्वीकारले पाहिजे आणि प्रत्येकाचे मतभेद समजून घेतले पाहिजे. एके दिवशी बागेचा मालक गुलाबी गवताला म्हणाला, आमच्या बागेत हे नवीन रोप जोडून तू सर्वांना एकत्र आणले आहेस. तू खरोखर छान आहेस. गुलाबी गवत हसत हसत म्हणाले, हे खरे आहे. आपण सगळे वेगळे आहोत, पण आपली एकजूट आणि समर्पण आपल्याला जिवंत ठेवते. कथेतील बोध. आपण आपले मतभेद स्वीकारले पाहिजे आणि नेहमी इतरांसोबत एकत्र राहिले पाहिजेत.